आजपर्यंत निवडणुकांमध्ये ही निवडणूक वेगळी आहे. त्याचं कारण असं आहे की ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने त्यांच्या हातात घेतली आहे. आम्ही सकाळपासून पाहतो प्रत्येक बूथवर लोकांच्या चेहऱ्यावरती एक हसू आहे, एक समाधान आहे, आणि हे समाधान बऱ्याच वर्षानंतर पाहायला मिळालं मला. आणि चांगलं आहे, आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन प्रचारामध्ये उतरलो. गटरेचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, रेशन कार्ड, पाणी, असे अनेक प्रश्न जे सर्वसामान्य लोकांना रोज भेडसावतात, हे प्रश्न सुटले पाहिजे ही आमची प्रमुख मागणी होती. आणि त्यासाठीच आम्ही मत मागितलं, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी. जनता आम्हाला साथ देईल असा आम्हाला विश्वास आहे. माझं जो अभ्यास आहे तो असा आहे की याच्याकडे केवळ सर्वसामान्य जनतेला गृहीत धरणं, त्यांच्या प्रेमाला गृहीत धरणं, त्यांच्या विश्वासाला गृहीत धरणं आणि कारभारावरती अंकुश नसणं, कर्मचाऱ्यांचाच कारभार, भ्रष्टाचार या कारणांमुळे जनतेचे प्रश्न तसेच राहिले आणि जनतेनं हाल अपेष्ट भोगावं लागले. मी नेहमी सांगतो मला वारसा संघर्षाचा आहे. इलेक्शन असले की आरोप प्रत्यारोप होत राहतात, केसेस होत राहतात. मागच्या एका निवडणुकीमध्ये माझ्या आईंवरती रणजितसिंह मोहिते पाटलांनी केस केली होती, त्यामुळे असे के निवडणूक आली की थोडेफार गोष्टी होत राहतात. त्यात काय माझ्यासाठी काय फार नवीन नाही आहे गोष्टी. तुमच्याकडनं काय एक तक्रार दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे, काय झाले नक्की? विषय असा आहे की आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये नारीचा सन्मान हा राखला गेला पाहिजे हे संस्कार आपल्यावरती झालेत. आणि फक्त विरोधामध्ये फॉर्म भरला किंवा विरोधामध्ये निवडणूक लढली, आता आहे हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, त्यांनी संविधान दिले या देशाला आणि या देशाला एक ठेवण्याचं काम ठिकाणी केलं आहे. त्या संविधानाच्या अधिकारामुळेच आज निवडणूक लढवू शकतो आम्ही, आमचे प्रश्न मांडू शकतो. आणि त्यामुळे एखादी महिलेने जर त्या ठिकाणी निवडणूक लढण्याचं धाडस दाखवलं आहे तर तिला मतदानादिवशी अतिशय खालच्या, म्हणजे मी ते शब्द वापरूही शकत नाही, अशा शब्दांमध्ये दमदाटी शिवीगाळ करणं हे मला वाटत नाही आपल्या संस्कृतीला धरून आहे. आणि मला वाटत नाही मोहिते पाटील घराण्यामध्ये असं कधी पहिल्यांदा झालं आहे. एक जागा बिनविरोध झालेली आहे वहिनी साहेबांची, त्याच्यावर निवड झालेली आहे आणि 16 च्या 16 जागा आम्ही जिंकूत असं म्हणत असताना ही जी काही तक्रार दाखल होते तर संतुलन बिघडत आहे कुठं? विश्वास आहे की 16 जागांचा प्रश्न लांब राहिला. मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना 16 जागा जिंकता आल्या नव्हत्या, म्हणजे एक काकीसाहेब निवडून आल्या होत्या आणि एक आम्ही जे उभं केला होता जावेद म्हणून तो निवडून आला होता. मागच्या वेळेस 17 पैकी 15 जागा होत्या त्यांच्याकडे. यावर्षी बऱ्यापैकी सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि त्यामुळे यावर्षी बदल चांगला होईल आपल्या इथं. मतदार त्यांच्या पद्धतीने मतदान करतायत, चांगल्या पद्धतीने करतायत. आमच्या 16 जागा निवडून येतील, परंतु या ठिकाणचे राष्ट्रवादीचे जे काही सो कॉल्ड नेते मंडळी आहेत ते प्रशासनाचा पूर्ण गैरवापर या ठिकाणी करायला लागलेले आहेत, विशेषतः महसूल प्रशासनाचा प्रचंड प्रमाणात गैरवापर या ठिकाणी चालू आहे. काल आम्ही महसूल प्रशासनाकडे 1:00 तक्रार नोंदवली की पोलिंग एरियाच्या 100 मीटरच्या आत त्यांनी चिन्हांचे स्टिकर्स पोस्टर्स लावलेले आहेत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून 1:00 नोंदवलेली केस आम्ही तक्रार त्याचा पंचनामा करून त्याचं गुन्हा दाखल करायला जवळजवळ 12 तास लागले प्रशासनाला. आणि गुन्हा दाखल करत असताना अज्ञात इसमानी असं म्हणून त्यांनी केलेलं आहे. खरं त्या स्टिकरवरती चिन्ह आहेत, प्रकाशकांची नाव आहेत. माझा तर थेट या ठिकाणी आरोप आहे की निवडणूक आयोग बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेस चालवायला लागलेली दिसते. निवडणूक आयोगाला काहीच अधिकार राहिलेले नाहीत एवढं दिसतंय. आणि आरोला आमच्या काही तक्रारी द्यायच्या असतील, इथला जो रिटर्निंग ऑफिसर आहे तो मोबाईल स्विच ऑफ करून बसलेला आहे, त्याला कुठं शोधायचं काय करायचं, म्हणून आम्ही प्रत्येक तक्रार आमची पोलीस स्टेशनला जाते आणि आम्ही पुराव्यानिशी त्या ठिकाणी सगळं पोलीस स्टेशनला सादर केलेलं आहे. 18 तारखेला 16 पैकी 16 दिसणार 100%.
एवढा ही टोकाचं वातावरण आज यापूर्वी कधी नव्हतं. ही प्रकार समोर दिसतोय म्हणजे त्याचाच फटका आहे म्हणायचं. भाऊबंदकी नाही म्हणता येणार, चुकीच्या लोकांच्या संगतीत राहिलेली आहेत त्यामुळं व्हायला लागलेलं आहे.